छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे ब्लॅक फॉरेस्ट केक। तर ह्या ब्लॅक फॉरेस्टचा बेस कसा बनवायचा, त्याचसोबत ह्या ब्लॅक फॉरेस्टचं आयसिंग कसं करायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर व्हिडिओला स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा। चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी इथे एक बाउल घ्यायचा आहे किंवा पातेलं घेऊ शकता तुम्ही। त्यामध्ये इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे। 1 वाटी मैदा घालून झाल्यानंतर यामध्ये आपण पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे। ती साखर आपली घालून झाली की यामध्ये आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा घालणार आहोत। तुमच्याकडे जर बेकिंग सोडा अवेलेबल नसेल तर तुम्ही इनोचाही वापर करू शकता। त्यानंतर 1.5 चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे यामध्ये। त्यानंतर यामध्ये आपण 3 चमचे कोको पावडर घालणार आहे। 3 चमचे कोको पावडर मी ह्या चमच्याच्या साहाय्याने घेतलेली आहे ह्या प्रमाणामध्ये। त्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत। अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे। आणि हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत आपले ते आपण एका चमच्याच्या साहाय्याने किंवा हँड ब्लेंडरने आपण अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे। व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता इथे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे। नंतर आता आपण पुन्हा एकदा एक पातेलं किंवा बाउल घ्यायचा आहे। त्यामध्ये 2 मोठे चमचे इथे मी तेलाचा वापर केलेला आहे। तेल घेऊन झालं की ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत अर्धी वाटी दही। हे दही घालून झालं की ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, छान असं फेटून घ्यायचं आहे। दही आणि तेलाला फेटून झालं की ह्यामध्ये आता आपण घालणार आहोत 1 चमचा व्हॅनिला इसेन्स। तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स अवेलेबल नसेल तर तुम्ही थोडीशी वेलची पावडर टाकली तरीही चालेल किंवा चॉकलेट इसेन्स टाकलं तरीही चालेल। आता हा व्हॅनिला इसेन्स टाकून झाला की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, पुन्हा एकदा फेटायचं आहे चांगलं। त्यानंतर आपले जे ड्राय इन्ग्रेडियंट्स होते ते ह्यामध्ये आपण मिक्स करायचे आहेत थोडे थोडे करून। सगळं मिश्रण आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे, थोडं थोडं मिश्रण आपल्याला ह्यामध्ये ओतायचं आहे। आता हे मिश्रण घालून झालं की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर आता आपल्याला इथे 1 वाटी मी दूध घेतलेलं आहे, पण 1 वाटी दूध आपण पूर्ण घालायचं नाही आहे। आधी मी अर्धी वाटी दूध घातलेलं आहे। अर्धी वाटी दूध घातल्यानंतर चांगलं फेटून घ्यायचं आहे ह्याला। आणि जे आपलं राहिलेलं मिश्रण जे आहे, ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते पुन्हा एकदा ह्यामध्ये मिक्स करायचे आहेत। आता हे आपलं घालून झालं की हे आपण मिक्स करायचं आहे पुन्हा एकदा। तुम्हाला जर हे मिश्रण जर घट्ट लागत असेल मिक्स करते वेळी तर ह्यामध्ये तुम्ही परत एकदा दूध घालायचं आहे। आपण पूर्ण 1 वाटी दूध घेतलेलं आहे, ते 1 वाटी दूध मी ह्या मिश्रणामध्ये पूर्ण घातलेलं आहे। तुम्ही पाहू शकता हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे। हे छान असं फेटल्यानंतरच आपला केक जो आहे तो स्पंजी बनून तयार होतो, त्यामुळे ह्याला व्यवस्थित फेटणं खूप महत्त्वाचं आहे। आता इथे आपलं फेटून जे आहे ते होत आलेलं आहे। तुम्ही पाहू शकता आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे। अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालेलं पाहिजे। आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्याला आपण हा बटर पेपर लावून घेणार आहे आणि त्यावर जे आपण केकचं मिश्रण केलं होतं ते ओतून घेणार आहोत। हे केकचं मिश्रण ओतून झाल्यानंतर हे व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे। इथे 10 मिनिटं आधी मी हा टोप प्रीहीट करण्यासाठी ठेवला होता। आता हे 10 मिनिटं आपली झालेली आहेत। आता हे आपण उघडून
दाखवणार आहे मी तुम्हाला कशा प्रकारे फ्रीहीट करायचं आहे। ह्याच्या खाली आपल्याला असं स्टँड ठेवायचं आहे। ह्याच्यामध्ये मीठ किंवा पाणी मी काहीही घातलेलं नाही आहे। आता ह्या स्टँडवर आपला जो बॅटरचा जो टोप होता तो आपण अशा प्रकारे ठेवायचा आहे आणि हे झाकण लावून आपल्याला 40 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे। लो मीडियम फ्लेमवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे। त्यानंतर आपण तोपर्यंत इथे व्हिप क्रीम बनवून घेणार आहे। व्हिप क्रीम बनवण्यासाठी मी अर्धी वाटी क्रीम घेतली होती। त्यानंतर हे आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा व्हॅनिला इसेन्स घालणार आहे आणि ह्याला आपल्याला व्यवस्थित हँड मिक्सरच्या साहाय्याने ब्लेंड करून घ्यायचं आहे। सुरुवातीला आपल्याला स्लोवर ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला फास्टवर ठेवून हे पूर्णपणे ब्लेंड करून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपली व्हिप क्रीम जी आहे ते तयार आहे। व्हिप क्रीम आपली कधी तयार आहे ही समजायची जेव्हा हे पॉइंट खाली पडत नाही आहे तेव्हा आपल्याला समजायची आपली व्हिप क्रीम तयार आहे। त्यानंतर आता आपण शुगर सिरप बनवून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी 2 चमचे पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये मी 3 चमचे पिठी साखर घातलेली आहे। तुमच्याकडे जर पिठी साखर अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरला लावून ती फिरवून घ्यायची आहे साखरेला आणि पिठी साखर आपली बनवून जाते। त्यानंतर 3 चमचे पिठी साखर आपली घालून झाली की हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे आपलं शुगर सिरप जे आहे ते रेडी आहे आणि इथे आपला केकही बनवून तयार आहे। आता आपला केक बनवून झाला की नाही यासाठी आपण ह्यामध्ये सुरी घालून पाहणार आहोत। अशा पद्धतीने आपल्याला ह्यामध्ये सुरी घालायची आहे आणि ही जर सुरी आपली क्लीन निघाली तर समजायचं आपला केक पूर्णपणे बेक झालेला आहे। ह्या केकला पूर्ण बेक व्हायला 40 मिनिटं लागलेली आहेत। त्यानंतर आता हा थंड झाल्यावर ह्याला आपल्याला साईडच्या कडा अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने सोडून घ्यायचे आहेत आणि हा केक अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे। त्यानंतर ह्यावर जो आपण बटर पेपर लावला होता तो आपण अलगदपणे ह्यावरून काढून घ्यायचा आहे। आता ह्या केकचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत। त्याआधी मी तुम्हाला दाखवते किती स्पंजी आपला केक बनवून तयार झालेला आहे। आता ह्या केकचे मी पार्ट केलेले आहेत 2 अशा पद्धतीने। त्यानंतर आता ह्यावर आपण सिरप लावून घेणार आहे जो आपण सिरप बनवला होता शुगर सिरप। आता शुगर सिरप लावते वेळी आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या स्पंजवर अशा प्रकारे हा सिरप घालायचा आहे। स्पंजच्या चारही बाजूने व्यवस्थित हा सिरप घालून घ्यायचा आहे। त्यानंतर आता ह्यावर जाईल व्हिप क्रीम जी आपण व्हिप क्रीम बनवून घेतली होती ती क्रीम आता आपण ह्यावर पसरवून घेणार आहोत। चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पूर्ण पसरवून घ्यायची आहे।
सजवून पूर्णपणे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर अजून थोडी सजावट करून घेणार आहे. इथे मी एक डार्क चॉकलेटचा कंपाऊंड घेतला होता. त्या डार्क चॉकलेटला मी किसून घेतला आहे किसणीच्या साहाय्याने आणि हे आपण अशा प्रकारे वरती घालून घेणार आहोत केकच्या. तुमच्याजवळ जर डार्क चॉकलेट अवेलेबल नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कही किसून या पद्धतीने घालू शकता. तर हे वरती आपलं घालून झालं की आपण त्याच पद्धतीने साईडलाही अशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. कॅडबरीचं मिश्रण आपण जे केलं होतं किसून ते असंच साईडलाही आपण लावून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. पूर्ण चारही बाजूला केकच्या अशाच पद्धतीने आपण लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ह्यावर चेरी ठेवून केकला सजवून घेणार आहे. तर तुम्हाला हा माझा केक कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा केक तुम्ही नक्की ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंटद्वारे कळवा तुमचा केक कसा झाला आहे तो. आणि तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. तर इथे आपला ब्लॅक फॉरेस्ट केक बनवून तयार आहे. चला तर मग व्हिडिओ बघून झालाच असेल तुमचा तर व्हिडिओला लाईकही नक्की करा आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका.